चला मी तुमच्या सर्वांसाठी बनवणार मिक्स ड्रायफ्रूट फलुदा. या सर्वजण टेस्ट करायला. दिल खातो का फालुदा? खाणार दूध पितो ना तो? नाही नाही पित. आमचे दिल फिमेल व्हर्जन आहे. ओके. आपल्याकडे उषा आहेत ना मम्मी? आहेत ना उषा. तुम्हाला नकोय का रात्रीचे झोपताना? गोळ टाकल्यावर आपण ते खास लहानपणी गोळ्यात टाकून खायची इच्छा एकदम वेगळी होती. मग त्या भैयाला बोलायचं और भी जेली डालो भैया. आज आपण बनवणार आहोत फलुदा, ड्रायफ्रूट फलुदा. त्यासाठी साहित्य लागणार आपल्याला अगर जेलेटिन चायना ग्रास. शॉपमध्ये प्रत्येक दुकानात भेटतं, किराणा दुकानात. शेवाळे, हे शेवाळे सगळीकडे अवेलेबल असतात. ठीक आहे. साखर, रोज इन्सेन्स, मिल्क पावडर, चेरी, टुटी फुटी, बदाम, काजू, पिस्ता, कस्टर्ड पावडर आणि हे कलर येल्लो, रेड आणि ग्रीन आणि दूध आणि पाणी. ठीक आहे. आता आपण पहिले रोज सिरप बनवणार आहोत. गॅस ऑन करते. त्यात मी साखर टाकते अर्धा कप. आणि त्यात पाणी टाकते. पाणी किती? अर्धा. त्यात मी इन्सेन्स टाकणार आहे, रोज इन्सेन्स. किती टाकलं? 2 झाकण टाकलं. यात आता रेड कलर टाकते मी. टमॅटो रेड कलर किती टाकले गो? थोडंसं टाकलं. आपल्या जितकं डार्क कलर पाहिजे तेवढं. ठीक आहे. किती वेळ पहिलं? जोपर्यंत ठीक नाही होत ना तोपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं. थोडा घट्ट झाला पाहिजे ना. हो घट्ट. आणि एकदम ते ग्लासवर डिझाईन यायला पाहिजे. हा. हे अगर वगैरे टाकून घेतलं मी. हे ना 15 मिनिटं पाण्यात भिजत ठेवायला लागतं. हे पाण्यात टाकूया आपण. याची पावडर पण भेटते आपल्याला, जेलेटिन बोलतात त्याला. जी जेली असते ना ती जेली बनते याची. ते 15 मिनिटं ठेवायची आपल्याला पाण्यामध्ये. गॅस ऑन करते. त्यात पाणी टाकते. जसे आपण नूडल्स उकळतो ना तसंच आपल्याला उकळून घ्यायचं आहे. हो म्हणजे थोडेसे टाकले ना शेवट. सजावटीसाठी टाकतो. यात आपण टाकणार आहोत येल्लो कलर. येल्लो कलर यायला पाहिजे. आपले शेवाळे रेडी झाले. कमी करते मी. गॅसवर आता मी दूध ठेवते गरम करायला. आणि शेवाळे आपण चावून ठेवूया. पाणी काढून घेऊया शेवाळे. शेवाळे आपण चाळून घेतले. यात आता मी थंड पाणी टाकते शेवाळे, कारण की ते चिपकायला नको एकमेकांना. म्हणून थंड पाणी टाकते. आपला इथे रोज सिरप रेडी आहे, बघू शकता. एकदम घट्ट झालाय ना. आपल्याला 6 मिनिटं लागली इकडे. आपलं रेडी झालं रोज फलुदा. गॅस बंद करते मी. दूध आपलं गरम झालेलं आहे. दूध गरम झालंय. मी कॉर्नफ्लोअरमध्ये टाकते. गरम गरम टाकते. हो याच्यामध्ये कस्टर्ड पावडरमध्ये थोडं पाणी टाकते. कस्टर्ड पावडर किती घेतलं गो? कस्टर्ड पावडर 2 चमचे. दूध पावडर कशा? दूध पावडर 1 कप. हे आपण दुधात टाकूया. आपण थोडी थोडी करून दूध पावडर टाकतो. कस्टर्ड पावडर आपण याच्यात टाकूया आता. थोडं थोडं करून टाकायचं ना आपल्याला. थोडं का, कारण की नाही तर माझे गोळे बनतात. विरघळले ना दुधात पाण्यात एकदम चांगल्या प्रकारे विरघळलेले कस्टर्ड पावडर. तेच आपण आता दुधात टाकतो. दूध घट्ट झाला बस झाला. जास्त टाकताना आता आपण याच्यात साखर टाकणार आहोत. गोड पाहिजे. साखर किती होईल? साखर आपल्या जितकी गोड होईल तितकी टाकू शकतो आपण. 5
5 चमचे टाकते, कारण की आपण दूध पावडर टाकली आहे ना, आणखी दूध गोड होणार आहे. दूध पावडरमध्ये कसं गोड असतं, गोडच असते ना ते. त्यामुळे त्यामुळे 5 चमचे बस झाले आपल्याकडे. आता आपल्याला किती वेळ ठेवलायचं ते? आता आपलं झालं आहे ते रेडी. आपण आता ते उतरून घेऊ. फक्त साखर थोडी वितळायला पाहिजे. हे आपण सब्जा सीड्स पण घेतले, ते आपण थोडं पाण्यात भिजवून मग वरती त्यात पाणी टाकूया आपण. पाल्यामध्ये टाकायचं. सब्जा तसं बघितलं तर आरोग्यासाठी पण चांगलं आहे. त्याच्या बिया हे पाण्यात फुगायला ठेवलं. आता हे आपलं दूध गोड रेडी आहे. हे आता आपण फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे थंड व्हायला. फलुदा थंड असतो ना, आता हे थंड ठेवूया आपण. नॉर्मल टेम्परेचर झालं का ना, आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. ठीक आहे. दिल खातो का फालुदा? खाणार दूध पितो ना तो? नाही नाही पीत? आमचे दिल फिमेल व्हर्जन आहे. ओके. 3 खाते. आमच्याकडे पण असाच बोका होता. मग त्याचं नाव दिल का ठेवलं? दिला ठेवला पाहिजे तर. दिला. तिचं नाव दिलू ठेवलंय, मग दिलू. दिलू बोलतो आम्ही प्रेमाने. तिचं नाव दिल. हे दिल आहे ना पोटावर, त्याच्यामुळे दिल. चला मग आता आपण जेली स्टार्ट करूया. गॅस ऑन करते मी. मी अगर टाकलेलं ना भिजत चायना गॅस, हे आपण टाकूया टोपामध्ये. आपण 15 मिनिटं ठेवले होते ना. हो 15 मिनिटं ठेवायचं. आता हे पूर्ण बॉईल करून घ्यायचं. ठीक आहे. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्ही घरी कशी मजा करता? कशी मजा बोलू? अशी नाही करा, आम्ही एकमेकांशी भांडतो आणि तशी मजा करतो. अच्छा. आणि एकमेकांवर उषा वगैरे टाकतो, मस्ती करतो, खेळतो. मी दोघी जण घेतो उषा आणि एकमेकांवर मारतो. खूप मजा येते. मग अचानक मूड बनला तर आम्ही असं डिसाईड करतो की काहीतरी नवीन मेनू बनवूया गीता. मग गीताला आठवण करायचं, गीता सर आपण नवीन मेनू बनवायचा आज. असं नवीन ट्राय करते. मग आपल्याकडे उषा आहेत ना मम्मी? आहेत ना उषा? तुम्हाला नको आहे का रात्रीचे झोपताना? आपलं हे जेलीचं बनून झालं बेटर. तर हे मी 3 वाटीमध्ये टाकते. फ्रीजमध्ये ठेवतो ना. कलर टाकते. सुको कलर वेगळे बरे दिसते ना, वेगवेगळे कलरचे. फालुदामध्ये चांगले कलर दिसते. आता हे टाकते. त्यात येलो, ह्यात कंगूचा कलर आहे. ते आता सुकल्यानंतर घट्ट होणार ना हो. जेली काय हे आता मी फ्रीजमध्ये ठेवूया. फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. बनते हो, बरोबर. 5 मिनिटं आपण आता फ्रीजमध्ये ठेवायचं जेलीला, जोपर्यंत घट्ट होणार नाही तोपर्यंत. जेली भारी बनते ना. ही गोळ्यात पण टाकलेलं होतं ना. गोळ्यात टाकल्यावर आपण ते खास लहानपणी गोळ्यात टाकून खायची इच्छा एकदम वेगळी होती. आणि मग त्या भैयाला बोलायचं और भी जेली डालो भैया. हा, हीच का ती जेली? हो, हीच आहे ती जेली. अजून ही जेली कुठे कुठे यूज होते? ती आपण बिस्किटमध्ये लावू, जिमच्या बिस्किटमध्ये आता हे दूध आहे ना फ्रीजमध्ये ठेवू. गोळ्याला लावतात ती जेली. कुठे? हे दूध आता आहे ना फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. हम्म. आता हे आपलं दूध आहे ना, हे फ्रीजरमध्ये ठेवते. किती वेळ ठेवायचं आपल्याला हे? 15 मिनिटं. जोपर्यंत थंड, आपल्याला जेवढं थंड पाहिजे ना तेवढं मिनिटं ठेवायचं. तेवढं बनवायचं. जेली झाली आपली. जेली मस्त झाली ना. हा दूध पण आपलं रेडी आहे. थंड एकदम थंड काय फालुदाला पाहिजे तसं. आपण आता ग्लास डेकोरेशन करूया. आता हे आपण शेवाळ्याचे उकडलेले ते यात टाकूया. 1 चमचा सब्जा टाकूया आपण. त्यावर परत आपण सिरप टाकूया. तर हे दूध जे गरम केलेले चमचा पाहिजे. नको. त्यात आता आपण फ्रुटी टाकणार. जेली पिस्ता, काजू, जेली कटिंग चार्जेस टाकणार आहे. ओके, आपलं मिक्स ड्रायफ्रूट फलुदा रेडी आहे. रेडी झालं आपलं मिक्स ड्रायफ्रूट फलुदा. चला रेडी झालंय आपलं. आता तुमच्यासाठी सगळ्यांका बनवलंय मी
मिक्स ड्राय फ्रूट फलुदा. तर आता आपण एकत्र टेस्ट करूया. फक्त मला एकच मी विचारणार, मार्केटपेक्षा छान लागते की नाही एवढं सांगायचं टेस्ट करून. ठीक आहे, रेडी? चला करा टेस्ट. कसं झालंय? एकदम भारी. छानच झालाय. एकदम छान झालंय. मग तुम्ही पण ह्याच प्रोसेसने बनवा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कशी झाली आहे. की गीताने रेसिपी कशी बनवली.